नमस्कार. गजाली या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करतो. जागतिक स्तरावरती गोमंतकाचं नाव उज्ज्वल करणारे, त्यांना हल्लीचा गोमंत विभूषण पुरस्कार आपण दिलेला आहे. आशियामधली पहिली ब्लड बँक मुंबईमध्ये सुरू करणारे, 2010 सालचा अमेरिकेतला अतिशय प्रतिष्ठेचा असा समजला जाणारा पॉल ब्युसी पुरस्कार मिळवणारे पहिले आशियाई डॉक्टर म्हणून ज्यांना ओळखलं जातं आणि आज जगदविख्यात न्यूरोस्पायनल सर्जरीचे जनक असलेले, तसं ओळखलं जाणारे डॉक्टर प्रेमानंद रामाणे यांच्याशी आपण आज एका वेगळ्या विषयावरती गप्पा मारणार आहोत. तर या गजाली कार्यक्रमामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही आजपर्यंत जवळजवळ 70 पुस्तकं लिहिली. हो, याच्यातली बहुतेक ही तुमच्या विषयावरती होती, तुमच्या विद्यार्थ्यांसाठी लिहिलेली होती. पण तुमचं 71वं पुस्तक जे झालं, यशप्राप्तीचं रहस्य, हे एका वेगळ्याच विषयावरती तुम्ही लिहिलं. तो विषय काय आहे तो आपण गप्पांच्या मध्ये उलगडत जाणार आहोत. पण या एका वेगळ्या विषयावरचं पुस्तक लिहावं, स्वतःच्या यशप्राप्तीचं रहस्य लोकांना उलगडून सांगावं, असं तुम्हाला का वाटलं? मी जग जात होतो, असं वाटलं मला की जगात शांतता नाही, सगळे लोक एकदम अस्वस्थ आहेत, थांबत असतात आणि त्याच्यामुळे जगात अधर्म व व्यावहारिक वृत्ती प्रचंड प्रमाणात वाढत आहे. शिवाय मानव निर्मित तांत्रिक ज्ञानामुळे, ज्याला आपण नेट वगैरे म्हणतो, संपूर्ण विश्वच आपल्याला सिव्हिलायझेशनच्या नावाने विनाशाच्या मार्गावर चालत आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. ग्लोबल वॉर्मिंग विषयी सगळ्या जगात मोठी चर्चा चाललेली आहे, कोणच लक्ष देत नाही. पण 15 वर्षाची स्टॉकहोम मधील ग्रेटा थर्नबर्ग जागतिक तापमान वाढीशी संबंधित असलेल्या सगळ्या सभा संमेलन इकडे हजेरी लावून थेट डोनाल्ड ट्रम्प सारख्या सर्वोच्च पदावरील व्यक्तीलाही जगाला इशारा देण्यासाठी ठणकावून सांगत असते. आज अशा माणसांची समाजाला गरज आहे. नाहीतर 2070 पर्यंत कमीत कमी 4 ते 5 हजार लोकांनी स्थलांतर करून मंगळावर वसाहती स्थापना केलेल्या असतील. कारण 2099 पर्यंत पृथ्वी बुडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जशी हजारो वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाच्या अवतारात समाप्तीबरोबरच द्वारका देखील समुद्रात बुडून नष्ट झाली. अशा समाजात एखाद्या व्यक्तीने सकारात्मक विचार केल्यास काहीतरी तोडगा काढता येईल, ह्या हेतूने मी हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा मिळाली आहे. या पुस्तकामध्ये अतिशय सकारात्मक विचार आपण दिलेले आहेत, पण त्याचं नाव आहे यशप्राप्तीचं रहस्य. आपलं यश म्हणजे नेमकं काय? म्हणजे त्याच्यापेक्षा मी मोठा, माझ्याकडे त्याच्यापेक्षा जास्त पैसे आहेत, माझा हुद्दा त्याच्यापेक्षा जास्त मोठा आहे, मी शिक्षणात नेहमी पहिलाच येत राहतो, एवढंच म्हणजे यश का? कशाला म्हणायचं यश? आता ज्या तुम्ही गोष्टी सांगितल्या त्या कृत्रिम गोष्टी आहेत. आपल्याला भावतात, त्या आपल्या डोळ्यासमोर दिसतात, पण खरं यश तिकडे नसतं. लहानपणापासूनच चांगली संस्कृती, श्लोक, स्तोत्र पठण याची सवय लावून घेणं, अहंकार व अभिमान या दुर्गुणाचा त्याग करून सकारात्मक बुद्धीने स्वतःवर, स्वतःच्या कृतीवर आणि स्वतःच्या क्षमतेबद्दल ठाम विश्वास ठेवून ज्ञानांजनाची उत्कृष्ट इच्छा व प्रामाणिकपणामुळे मनुष्याला जे यश मिळतं तेच खरं यश असतं.
म्हणजे आपण ज्यांच्या मागे यश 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 म्हणून धावत असतो हो. हे खरं यश नाही. नाही, अजिबात नाही. हो. डॉक्टर, सकारात्मक प्रवृत्ती आणि नकारात्मक प्रवृत्ती अशा दोन प्रवृत्ती असतात. बहुतेक माणसांमध्ये राग, चिंता, नैराश्य या गोष्टींनी आजच्या जगामध्ये आपण सतत ग्रासलेलो असतो. कुणावर तरी कावत राहायचं, राग राग करायचा, सतत चिंता करायची, नैराश्यानं ग्रासलेलं असायचं, मग त्याच्यासाठी औषधं घ्यायची. आपण ज्या यशाची व्याख्या केलेली आहे ते यश प्राप्त करण्यासाठी यांचा त्याच्या प्राप्तीवरती काही परिणाम होतो का? किती परिणाम होतो? आणि होत असला तर त्याच्यावरती उपाय काय? हो. पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला सगळ्यांना राग येतो, भरपूर राग येतो. आता समजा राग 5 मिनिटं आला आपल्याला, तर लक्षात ठेवायला पाहिजे आपलं आयुष्य 5 मिनिटांनी कमी होतं. दररोज राग येत राहिला तर दररोज 5-5 मिनिटं आपलं आयुष्य कमी होतं. ह्या सर्व भावना आता तुम्ही ज्या मेन्शन केल्या सगळ्या, त्या सगळ्या नकारात्मक भावना आहे. सतत दुसऱ्यांचा मच्छर करीत राहणं, द्वेष करीत राहिलो तर स्वतःच्या प्रकृतीवर त्याचा परिणाम होतो. स्वतःची प्रकृती राखण्यापेक्षा अशा या दुर्गुणामुळे प्रकृतीवर वाईट परिणाम होतात, आजार होऊ लागतात, यश मिळेल. काही लोक काय करतात, नुसतेच घरीच बसतात चिंता करीत, हे मी केलं तर मला यश मिळेल की नाही. तुम्ही जर असं चिंता करीत घरीच बसला तर नक्कीच तुम्हाला अपयश येणार. त्यासाठी दुसऱ्याला दोष देऊन चालणार नाही. दोष आपल्यातच असतात, केवळ त्यांना ओळखून एखाद्या वाईट संगतीसारखा दूर करणं महत्वाचं असतं. आजच्या पिढीत जे आपण डिप्रेशन म्हणतो, नैराश प्रमाण दररोज वाढतच चाललेलं आहे. कारण हेच आहे की आपण स्वतःच्या प्रगतीवर भर देण्याऐवजी दुसऱ्यांचं नुकसान कसं होईल ह्यावर आम्ही जास्त लक्ष केंद्रित करतो. आणि म्हणून सगळे क्रोध, मत्सर वगैरे हे सगळे एकदम दूर करायला पाहिजे. म्हणजे आपण आपली तुलना ही नेहमी दुसऱ्याशी करतो हो आणि त्याच्यामध्ये स्वतः कुठे आहे याच्याकडे फार लक्ष देत असतो. हो बरोबर. डॉक्टर, तुमच्या पुस्तकाच्या समारोपाचा जे तुम्ही प्रकरण लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जीवनात यशस्वी आणि समाधानी राहण्यासाठी आंतरिक शांती प्राप्त करणं महत्वाचं असतं. आंतरिक शांती म्हणजे हे आंतरिक शांती म्हणजे नेमकं काय आणि ती प्राप्त करण्यासाठी कसली तपश्चर्या करावी लागते? हा एक फार महत्वाचा प्रश्न आहे. आपण मेडिटेशन किंवा तपश्चर्या करायला सर्वप्रथम शांतता लागते आपल्याला. आपल्याकडे आपल्या आजूबाजूला शांतता जर नसली तर मेडिटेशन करणे शक्य होत नाही. जी आत्ताच्या परिस्थितीत म्हणजे जास्त करून शहरात मिळणं अगदीच कठीण असतं. उपनिषदात त्यामुळे जीवनाचे 4 भाग केलेले आहेत. त्यांना आश्रम असं म्हटलेलं आहे. ब्रह्मचर्य आश्रम म्हणजे साधारण वयाच्या 25 वर्षापर्यंत ब्रह्मचर्य राहून आपण जो कुठलाही विद्या घ्यायचा जो मार्ग सोचलेला आहे त्या मार्गावर अगदी नैपुण्य मिळवायला पाहिजे. यू मस्ट बी व्हेरी सक्सेसफुल इन युअर एंडेवर्स. दुसरा जो गृहस्थ आश्रम 25 वर्षाच्या नंतर येतो. कौटुंबिक होता, लग्न होतं, मुलं होतं, संसार होतो, फ्लॅट, गाडी सगळं आलं. सगळ्याचं संगोपन तसेच सामाजिक कर्तव्याचं पालन यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर आपण रिटायर होतो. तिसरी फेज झाली. आपण आता रिटायर सर्वसाधारण 58-60 वर्षावर होतो. ही तिसरी फेज झाली. ह्याला उपनिषदमध्ये
वनप्रस्थाश्रम असं म्हटलेलं आहे. आता वनप्रस्थाश्रम म्हणजे आपण हळूहळू करून समजायला पाहिजे आपल्याला की आपण हळूहळू करून संसारिक कर्तव्य पार पडल्यानंतरचा जो काळ आहे तो म्हणजे वनप्रस्थाश्रम. यात संत प्रवृत्तीचे अनुसरण करून हळूहळू प्रापंचिक बंधनाचा त्याग करावा लागतो. हे झालं वनप्रस्थाश्रम. किती चांगले आहे ना. शेवटी चौथा जो भाग येतो त्याला आपण संन्यासाश्रम म्हणजे वैराग्य. आता तुम्ही इतिहास वाचला सगळा. ह्यावेळी पूर्वीचे सगळे राजा राणी राज्यावर बसलेले असताना सुद्धा ते सांगायचं राणीला, चला आपण आता वनात जाऊया. तर वनात का? तिकडे कुठली जबाबदारी नसते, शांतता असते, त्यामुळे भरपूर वेळ असतो. देवाकडे बघण्याला आपली वृत्ती वाढते आणि इकडे मग किती वेळ तुम्ही अध्यात्म करा, सगळीकडे शांतता असते. असा आता काय झालंय, संन्यास म्हणजे वैराग्य घेणे, जाऊन अरण्यात जाणे काय शक्य नाही, कोण जातच नाही. जग सगळं बदललंय. तरी सुद्धा कुठेतरी मी काय म्हटलेलं आहे की मगाशी आपल्या घरात फ्लॅटमध्ये शांतता नसते कुठेतरी, म्हणून मी लोकांना सांगतो तुम्ही 5 AM क्लब जॉईन करा. मी सगळ्यांना सांगतो 5 AM क्लब म्हणजे काय, सकाळी 1 तास लवकर उठायचं, आळशीपणा नाही करायचं. सकाळी जर लवकर उठला, कोणच घरात उठलेला नसतो, त्यामुळे सगळीकडे शांतता असते. तुम्ही कुठल्या तरी एका खोलीत बसून, सगळीकडे शांतता आहे, काळोख आहे सगळीकडे, अशा वेळी तुम्ही शांततेत बसून डोळे बंद करून आपली दृष्टी जी आहे ती 2 डोळ्याच्या मध्येच बिंदू आहे तिकडे लक्ष दिलं आणि ईश्वर प्रार्थना करीत राहिले. पहिल्याच दिवशी तुम्हाला जवळजवळ बाकीचे सगळे बाहेरचे विचार करायचंच नाही, जगापासून आपण वेगळं व्हायचं. असं जर केलं, प्रॅक्टिस करावी लागते. 1 दिवस 2 दिवस 1 आठवडा 1 महिना नाही, वर्षानुवर्षी प्रॅक्टिस करावी लागते. 1 दिवस आपल्याला परमेश्वर प्राप्तीची साधनेवर लक्ष करून आपल्याला प्रकाश मिळण्याची आपल्याला भावना होते. म्हणजेच आपल्याला आत्मप्रकाश मिळणे भाव म्हणजे आत्मप्रकाश म्हणजे मोक्ष. श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला वाटतं की मोक्ष म्हणजे तिकीट टू गो टू स्वर्ग, वैकुंठ जाऊ दे म्हणून दूर आहे पण स्वर्ग तरी, तर हा मोक्ष नाही. स्वतः भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगितलं आहे मोक्ष जो मिळवायचा असेल तर ह्या गुणांनी ह्याच पृथ्वीवर इकडेच मिळवायचा असतो, तो मोक्ष असतो. पण आपल्या ह्या या बोला. नाही डॉक्टर, एक माणसाची प्रवृत्ती असते, त्याचाही तुम्ही वेद त्या पुस्तकामध्ये घेतलेला आहे म्हणून विचारतो. आपल्या जवळ जे नाही याची खंत करून रडत बसायची, ही माणसाची प्रवृत्ती आहे. हो. पण आपल्या जवळ जे आहे त्याचा योग्य वापर करून आपलं आयुष्य घडवणं हे जास्त महत्वाचं नाही. हा जो तुम्ही जो प्रश्न विचारला आहे तो पण एक जीवनाची एक फिलॉसॉफी आहे, ती सहज आपल्या लक्षात येत नाही ती. आणि म्हणून काय होतं, तणाव वाढतो. मला हे मिळत नाही, त्याला मिळतं कसं, तणाव वाटतो. म्हणून मला हे तुम्हाला त्याचं उत्तर देताना कळत न कळत भगवद्गीतेचा आधार घ्यावा लागतो. कर्मयोग म्हणजे लहानपणापासून शिस्त, मोठ्यांचा आदर, गुरुवर श्रद्धा ठेवून आपला नित्य नियमित कर्मे म्हणजे काम करीत राहावं, अशा गुणामुळे वृत्ती सात्विक होते. मग उपासना म्हणजे काय, डोळे बंद करून
ईश्वराची प्रार्थना करणे, त्यात मग्न होण्याचा प्रयत्न करावा. मग वैदिक स्तोत्राचं पाठांतर, म्हणजे सुरुवातीलाच एकदम तुम्हाला उपदेशात याचा पाठांतर करायचं नाही. आपण जी आपले देव आहे, कॉमन स्तोत्र आहे, शांतादुर्गा स्तोत्र, गणपती स्तोत्र, विष्णू स्तोत्र आदी कोणत्याही देवाच्या तुम्ही तीच म्हणत राहायचं डोळे बंद करून. असं करत जर तुम्ही सवय केली तर मग चौथी पायरी येते, म्हणजे चिंतन. चिंतन ज्याला आजच्या भाषेत आपण मेडिटेशन म्हणतो. सभोवतालचं संपूर्ण जग विसरून केवळ स्वतःमध्येच एकरूप होण्याचा प्रयत्न करायचा. आणि मग शेवटची पायरी म्हणजे ज्ञानमार्ग. ज्यात समस्त म्हणजे यश अपयश, नफा नोटा, सुख दुःख हे सारं समान नजरेनं पाहता निर्विकार मनाने सगळं काही परमेश्वराला अर्पण करायचं. किती चांगली ही आपली रचना आहे. लोकांना समजते का ही रचना? असं जर केलं आपल्या मनाला समाध होतं आणि त्याच्यामुळे मग अहंकार, अशा गोष्टी, मत्सर करायचा, दुसऱ्याविषयी तुलना करायची, अशा गोष्टी होत नाही. आणि एक डॉक्टर नेहमी सगळेच म्हणतो, मी म्हटलं असेल की नाही, मी स्पायनल सर्जन का झालो नाही, कारण मला संधीच मिळाली नाही. मला अमकं का झालं नाही, कारण मला संधीच मिळाली नाही. मला संधी मिळाली नाही म्हणून मी मागे राहिलो, असं प्रत्येक जण आपल्या उतार आयुष्यामध्ये म्हणत असतो. आपण या संधीची व्याख्या अतिशय वेगळी केलेली आहे पुस्तकामध्ये. जरा सांगा. आणखी एक ह्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की तो मोठा स्पायनल झाला म्हणून काय झालं, तो हुशार होता, जन्मातच हुशार होता. म्हणजे असा प्रश्न येतो की तुम्ही मोठी माणसं व्हायला, विचारवंत व्हायला जन्मताच हुशार असायला पाहिजे का? गैरसमज आहे. माझ्या दृष्टीने तरी हा गैरसमज आहे. हुशारी आपल्याकडे असली तर त्याचा जरूर फायदा घेता येतो, पण ज्ञानार्जनाची उत्कट किंवा प्रबळ इच्छा असली तर दृढ आत्मविश्वासाने सुद्धा माणूस नक्कीच यश मिळवू शकतो. कधी कधी ज्या मार्गावरून जायचं आहे त्याच मार्गावर आपण आता आहोत हा आत्मविश्वास मिळवण्यासाठी गुरुची गरज असते. आणि समजा तुम्हाला कोण गुरुच नसला, गुरुच मिळत नाही, उदाहरणार्थ मला स्वतःला पाहिजे तसा एक गुरुच कधी मिळाला नाही, आणि असा जो माणूस तुम्हाला मार्गदर्शन करणार नसला तरी सुद्धा साधना व अध्यात्म या दोन गोष्टींचा वापर केल्यास ईश्वर कृपेची अनुभूती येऊ शकते. ह्यालाच खरं यश म्हणतात. हुशारीला यश म्हणत नाही. डॉक्टर, पण हुशारीचा आणि मेंदूचा काही परस्पर संबंध आहे? आता तुम्ही एक प्रश्न विचार, हुशारी आणि मेंदू, तर लोकांचे इन्फॉर्मेशन घेतात. आपला जो मेंदू आहे ना, मोठा मेंदू आहे, त्याचे दोन भाग झालेले असतात, एक उजवा भाग आणि एक डावा भाग. आता आपला डावा जो मेंदू असतो, ही इज द प्रोफेसर ऑफ IIT, वृष्ट असतो, जास्त बोलत नाही, तो मितभाषी असतो. तो त्याच्याकडे फक्त नॉलेज, कम्प्युटेशन, कॅल्क्युलेशन हे सगळं स्टोरेज केलेलं असतं, डेटाबेस असतो त्याच्याकडे. ह्या उलट उजवा जो मेंदू असतो तो भावनात्मक असतो. दया, प्रेम, आदर, समाजकार्य ह्या गोष्टी सगळ्या उजव्या बाजूच्या मेंदूत असतात. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, आता मगाशी म्हणतात जन्मात इंटेलिजंट असायला पाहिजे असं नाही, त्याचाच ते आता डाव्या बाजूचा मेंदू इंटेलिजंट असतो पण वृष्ट असतो, भावना नसतात त्याच्याकडे. उजव्या बाजूच्या मेंदूकडे
इंटेलिजंट नसतो, डेटाबेस नाही त्याच्याकडे, पण भावनात्मक असतो तो. तेव्हा ह्या दोन मेंदूची जेव्हा एकत्र येणं होतं तेव्हा माणूस खरोखरच यशस्वी होतो. इंटेलिजन्स वापरून ते समाजाच्या सकारात्मक वृत्तीने फायदेकारक कसं होतं ह्याचा विचार करीत असतो. हेच खरं जीवन असतं. आणि ते हे मेंदूचे आणि ह्याचे रिलेशन म्हणतात तुम्ही ते असतं. डॉक्टर, मी आता शेवटचे 2 प्रश्न विचारतो तुम्हाला. आपल्याकडे वेळ थोडासा मर्यादित आहे. अगदी परवा मी वाचलं की तुमच्या जीवनावर सिनेमा येतो, ज्याला आपण बायोपिक म्हणतो. बायोपिक तुमच्या जीवनावर येतो. आणि अतिशय लोकप्रिय कलाकार उमेश कामत हे डॉक्टर PS रामानींची भूमिका या सिनेमामध्ये करतायत. सिनेमाच्या निर्मिती दरम्यान तुमची भूमिका म्हणजे तुम्हीच त्याला करून दाखवावं लागेल. काय तुमचा अनुभव कसा होता? पहिली गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की माझ्या सिनेमा येतो हे खरं आहे. उलट हल्लीच आम्ही एक पोस्टर, पहिली गोष्ट असते ती पोस्टर रिलीज म्हणतात त्याला. म्हणजे सिनेमा तयार झाला की पोस्टर रिलीज करायचं, म्हणजे लोकांना समजतं, म्हणजे जे जास्त इंटरेस्टेड लोक असतात, प्रेस असतात, त्यांना समजतं पोस्टर रिलीजने. त्याच्यानंतर मग ते त्यांचं ते टीजर रिलीज म्हणून असतं, त्याच्यानंतर प्रोमो रन म्हणून असतं, त्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये. आता पोस्टर रिलीज केलं, ताठकणा आहे सिनेमाचं नाव आहे, ताठकणा. तर फिल्म तयार आहे, रिलीज होण्यासारखं आहे, कधी होऊ शकतं, पण ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप पुढे जायचं असतं. ते पहिली गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे ही माझी बायोपिक नाही, हे एकदम क्लिअरली लक्षात घ्यायला पाहिजे. हे वेगळंच पिक्चर आहे, हे जरा सिरियस पिक्चर आहे. ह्याच्यात नाच गाणे वगैरे असं काय नाही, पण संघर्ष, जीवनात जो संघर्ष असतो, म्हणजे आपण ज्ञान मिळवून तज्ञ होऊन मग ज्या साधारण एका सर्जनला ज्या गोष्टी हाताळल्या येत नाही किंवा हाताळून त्याच्यावर कॉम्प्लिकेशन केलेले असतात, असे 2 रुग्ण मी चांगले केलेले आज सुद्धा जिवंत आहेत. ते ह्या 2 गोष्टीवरच ती कथा, सिनेमा आपण रचला आहे. त्यामुळे कधी कधी ह्याच्यामुळे काय होतं, कधी कधी बॅकग्राऊंड मध्ये कधी कधी जीवनाचा आधार घ्यावा लागतो ह्या गोष्टी सांगायला. म्हणून अधूनमधून जीवनाचा आधार घेतलेला आहे. पण आपण ते MS धोनी म्हणतो, तेंडुलकर म्हणतो, त्यांच्या ज्या त्या खऱ्या बायोपिक, ती वेगळी गोष्ट आहे. हा वेगळाच सिनेमा आहे, वेगळ्याच प्रकारचा आहे. सगळ्यांनी बघावं, सगळ्यांनी इंटरेस्टेड वाटेल ही माझी खरी इच्छा आहे. मी सुद्धा अजून तो बघितलेला नाही कसा झालाय ते. आम्ही सगळेजण अवश्य बघतो. तर तुम्ही तुमचा दुसरा प्रश्न बोला. नाही, तुमचा अनुभव काय? काय माझी शिक्षणाची होती, बरंचसं शिकायला मिळालं, ह्या गोष्टी सगळ्या शिकायला मिळालं. प्रोडक्शन, पोस्ट प्रोडक्शन म्हणजे काय, स्टुडिओ म्हणजे काय, काय आहे सगळं, डबिंग म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. बरं डॉक्टर, आता शेवटचा प्रश्न. तुमची 71 पुस्तकं झाली आणि जसं तुमचं वय वाढत गेलं, परिपक्वता येत गेली, तसे तसे या पुस्तकांचे विषय बदलत गेलेले आपल्याला दिसतात. आता 72वं पुस्तक कुठलं असं आम्हा सगळ्या वाचकांच्या मनात आहे. तर मी असा विचार केला की आपण हिंदू लोक जो आहेत त्यांना भगवद्गीता म्हणजे काय हे माहित आहे, पण भगवद्गीतेतले विचार त्यांना माहित नाही. ह्याचं कारण काय असेल सुद्धा, ती भगवद्गीता लिहिण्याची ती लँग्वेज जी होती ती जरा वेगळी होती. पण आता ते इस्कॉन वगैरे त्या लोकांनी बरीचशी पुस्तकं आणली, प्रभुपदा यांनी बरंच काम केलेलं आहे सगळं. तर त्यांनी सुद्धा आता भगवद्गीतेचं सगळ्या भाषामध्ये त्यांचं आहे, ते इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये आहे सगळ्या. पण जरी पण त्यांचे एक श्लोक आणि त्याचं इंटरप्रिटेशन, श्लोक आणि इंटरप्रिटेशन झाल्यामुळे लोकांना जरा कठीण वाटायला. म्हणून म्हटलं लोकांना प्रचलित आहे असा ग्रंथ आहे आपला
लोक सगळे रामाला मानतात, देव म्हणून मानतात रामाला. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे लोक रामाला देव म्हणून मानतात, पण तीच भगवद्गीता जेव्हा ज्ञानेश्वरांनी काढली सोपी करून प्राकृत भाषेत, ज्ञानेश्वराला लोक देव मानत नाही, संत मानतात. अशी एक लोकांचे आपले विचार असतात, ते जाऊ दे, पण ती वेगळी गोष्ट आहे. तर लोकांना समजावी अशा भाषेत, मराठी भाषेत मी आता भगवद्गीता लिहिणार आहे. हे माझं. अरे वा. म्हणजे डॉक्टर प्रेमानंद रामाने एका वेगळ्या अवतारामध्ये आम्हाला दिसणार लेखकाच्या. तुमच्या हो, आणि हे फार मोठं शिवधनुष्य डॉक्टर तुम्ही उचलता. तुमच्या पाठीशी सगळ्या नेहमीच गोमंतकीय वाचकांच्या, तुमच्या गोमंतकीय रुग्णांच्या सदिच्छा राहिलेल्या आहेत. आज तुम्ही एक डॉक्टर म्हणून जे समाजसेवेचं व्रत असं समजून जे काम करता ते अतुलनीय असं आहे, त्याला कुठेही तोड नाही. तसंच तुमच्या येणाऱ्या सिनेमाला आणि तुमच्या या भगवद्गीता तिथे सोप्या शब्दात सांगायला जो प्रकल्प तुम्ही मनात घेतलेला आहे त्याला सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. वेळात वेळ काढून मी आमच्याबरोबर घालवला आणि अतिशय सकारात्मक भूमिका आयुष्यामध्ये कशासाठी असावी आणि ती कशी असावी याबद्दल थोडक्यात आपले विचार सांगितलेत. त्याबद्दल गजाली या कार्यक्रमामध्ये स्टुडंट मीडियाच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार मानतो. थँक्यू. नमस्कार. हरि ओम. हरि ओम.